मैत्रिणींनो, तुमचं रुपाली किचनमध्ये मी मनापासून स्वागत करते। तर आजची रेसिपी पावभाजी मी आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य बटाटे आणि फ्लावर हे बॉइलिंग करून घेतलेले आहेत, एक एक वाटी आहे। टमाटर 4 टमाटर आहे बारीक कट केलेले, शिमला मिरची 2 आहे छोटे तर ते पण बारीक चिरून घेतलेले, वटाणे 1 वाटी, 2 मोठे कांदे चिरून घेतलेले, मीठ, लिंबू, बटर, अद्रक लसणाची पेस्ट, लाल मिरची पावडर आणि हे पावभाजी मसाला, धने जिरेची पावडर आणि हळद। तर जास्त वेळ न घालवता आपण आज रेसिपीकडे वळूया। गॅसवर मी पॅन गरम करण्यासाठी ठेवले, त्यात थोडंसं मी तेल टाकते। पहिला थोडंच टाकणार आहे कारण मला बटरमध्ये करायचं आहे। जर बटर तसंच टाकलं तर जळून जाऊ नये म्हणून मी बटर मेल्ट झाला की आपण कांदे टाकूया। 2 मोठे मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले, सर्व कांदे मी याच्यामध्ये टाकते। कांदे एकदम मऊ होईपर्यंत आपण ह्याला परतून घ्यायचं। तर मी कांदे चांगले मऊ होईपर्यंत परतून घेते। तर मी आता अद्रक लसणाची पेस्ट टाकते। अद्रक लसणाची पेस्ट चांगली परतून घेऊया। आणि टमाटे टाकते। टमाटे चांगले मेल्ट होईपर्यंत परतून घेऊया। टमाटे थोडे मेल्ट झाले तर मी शिमला मिरची टाकते, बारीक चिरून घेतलेले। आणि वटाणे पण टाकते। मग आपलं वटाणा टमाटा हे सगळं आता मेल्ट झालं आहे आणि शिमला मिरची। आता मी धने जिरेची पावडर टाकते, 1.5 चम्मच। पावभाजी मसाला 1.5 चम्मच टाकते। हळद टाकते, अर्धा चम्मच। आणि लाल मिरची पावडर हे 3 चम्मच आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका।
आणि लिंबाचा रस. सर्व मिश्रण आपण एकजीव करेपर्यंत याला चांगलं शिजवून घ्यायचं आणि 1, 2, 3 सेकंदासाठी मी झाकण लावते. झाकण लावून आता बटाटा अजून फ्लावरचा शिजवलेला आहे त्याला मी चांगला असा मॅश करून घेते. बटाटे आणि फ्लावर मी शिजवताना थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. बटाणे सुद्धा जर रात्री भिजवून ठेवलेले असेल तर त्याला एक वाफ लागून करून घ्यायची, शिजवून घ्यायचं. बाकी फ्लावर बटाटा हा मी कुकरमध्ये 2 ते 3 शिट्टे घेतलेले आहे. तो पण चांगला मॅश झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी टाकते. तर मीठ चवीप्रमाणे टाकायचं. मी अगोदर थोडं टाकलेलं होतं बटाट्यामध्ये, आता मी थोडं टाकतो. जर आपल्याला पातळ पाहिजे असेल, थोडंसं पाणी टाकायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. जर नाही पाहिजे असेल तर नाही. आता एक वाफ लागून घ्यायचं. 5 मिनिट त्याला झाकण लावून शिजवून घ्यायचं सर्व मिश्रण एकजीव होण्यासाठी. आणि थोडंसं पाणी टाकणार आहे मी शिजण्यासाठी, एकजीव होण्यासाठी. थोडं पाणी टाकणार आहे. झालेले मीठ गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते. ची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. ती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि साधी सोपी रेसिपी आहे, हे तुम्ही जरूर करून बघा. आता मी पावसाठी इथे मी तव्यावर पाव तर आता भाजी रेडी आहे. फक्त पावला फक्त मी भाजून घेते, तव्यावर गरम करून घेते बटर लावून. आपली पावभाजी कंप्लीट झालेली आहे.